नमस्ते. आज आपल्याला बाबी काय बनवते ती बघायचं आहे पहिलं. आणि आता जेवण बनवते. त्या जेवणासाठी काय काय बनवते ते बघूया आपण. ही कोशिंबीर करणार आहे, काकडीची. हे कोशिंबीरसाठी आपलं एवढं. हा, हे काकडीची कोशिंबीर. नंतर काहीतरी वेगळ्या प्रकारचं भात वाटतं आता. चला चला कापतोय तोपर्यंत ही तू पानं काढून आण. हे काय रे लाल लाल खाली सुपारी सुपाऱ्या. गड थांब, झूम करूया आपण. जाम ना हे इलायती काजू काढ. तू पानं कसली घेतो जेवणात? ही कसली झाड आहे? वेज पुलाव मध्ये टाकायचं हे. व्हेज पुलाव. हे बघ बिया कशी फोडून सोलताय. आतमध्ये चांगले गर येतात. बघ कसली बी आहे मस्त. ते मशीन मध्ये खाण्यात आणि मला हे फोडून खाण्यात लय फरक असतो. फरक असतो. चवीमध्ये पण एकदम फरक असतो ना. फरक. आणि गरम गरम भाजलेली मस्त लागते. हे तुमच्या चोळीसाठी लागणारे सर्व. इकडून पण कोकोनट झाड गेले, तिकडून पण कोकोनट झाड, तिकडे पण कोकोनट झाड, तिकडे हे पण. आता मे महिन्यात भरतो पूर्ण लाकडाचा. हे मे महिन्यात हा परत लाकड आणायला. आणि सर्व सर्व मम्मी बघ साईडला सर्व कोकोनट लावले त्यांनी. होय, इथे पण ही सर्व नारळाची झाडं त्यांचीच आहेत ही सगळी. हे सर्व त्यासाठी स्पेशल असली काजूगर अभिने फोडून दिले आणि भाजले पण त्यांनी. असली काजूगर गावातली फ्रेश फ्रेश एकदम. एकदम एक मी fresh. घेतला. हा घे. आता टेस्ट करून दाखवा. हे बघा काजू. या आमच्या बरोबर खायला काजू. काजू खायला या. आता हे काजू आहेत जरा गरम असल्यामुळे जरा नरम आहेत ना ते. हा, म्हणजे असे नरमच खायला टेस्टी लागतात. तू खाऊन बघ पहिलं. बाबेचं नाव काय? तर पुलाव ना. कृष्णाई. कृष्णाई. कृष्णाई माझं नाव. आता इथे आपण काय बनवतोय? हा माझ्या पद्धतीने एक पुलाव भात बनवते. हा चिंचचा मसाला टाकून मस्त लागतो. पहिलं ही भाताची पानं असतात, म्हणजे बासमती सारखा असा वास येतो. झाड असतं, ही अशी पानं असतात. परत कांदा, हे कांदे चांगले 2-3 मोठे कांदे घेतलेत कापून. ही 3 छोटी टोमॅटो आहेत. हे अर्धा किलो मटार आहेत. म्हणजे सोलून घेतल्यावर मासे झाले ते. हे वाला मापाची अशी 3 भांडी आहेत ह्याच्यात तांदूळ. 3 वाटी भात आहे ते. हा वाला माप. तांदूळ 3 वाटी तांदूळ. आणि ह्याच्यात दुपटीन 6-7-8 मापाचं पाणी ठेवलंय तापत चुलीवर. चुलीवर तापायला ठेवलाय पाणी. पाणी ठेवलंय का? म्हणजे काय गॅस बचत. गावाच्या वेळी असंच असतं ना. म्हणजे अशा कारणाने आपला गॅस पण लवकर संपणार नाही है ना. आलं लसणाची पेस्ट घेतली. हे फ्लॉवर कापलेला, कोबी, एक मोठा बटाट्याचं हे पीस करून ठेवले, ही भोपळी मिरची, आणि हे चिंग्सचा शेजवानचा 10 रुपयाचं पाकिट मिळतं. बाबेला स्पॉन्सर केलं वाटतं. नाही नाही, पहिली ही पानं टाकायची. तेल टाकलंय. तेल टाकलं आपलं. तापलंय. गॅस चालू ठेवलेला मग. त्यानंतर ही पानं टाकायची. आणि चरचरत आहे तिकडे. ते कशी पानं ओली असतात ना. वास मस्त येत होता. मग कांदा टाकायचा कापलेला. आपला किती कांदा? 3 मोठे आहेत. त्याच्यात 3 चमचे आले लसणाची पेस्ट टाकते. आता ही टोमॅटो घेतली ना कापून, ती टाकायची. थोडासा फास, मग जरा कमी झाली. आता टोमॅटो ही चांगली अशी नरम झाली आहे. त्यानंतर मग आता आपल्याला हळद टाकायची पहिला. 1 चमचा हळद. अशी जराशी. हा, पुढे मग हा मसाला. घरगुती मसाला आहे का? हा, हे तुम्ही घरी बनवता? होय. 1 चमचा, दुसरा 2, 3 आणि हा जरा 3-3.5 टाकायचे. त्यानंतर हा गरम मसाला आहे. गरम मसाला घरी बनवलेला. 1, 2, 1.5 टाकायचा. 1.5 चमचा आपला गरम मसाला. ही 2 पाकिटे घेतले शेजवान फ्राईड राईसची. ढवळून घ्यायचं मस्त. आता ती ग्रेव्ही पण किती मस्त दिसते ना. आणि मग आता भाज्या टाकायच्या. बटाटा टाकायचं पहिलं. आपण हे भाज्या चांगले धुवून घेतलेले आहेत पाण्याने. आणि फ्लॉवर, 1 मूठ फ्लावर टाकले पूर्ण. भोपळी मिरची, शिमला मिरची किंवा भोपळी मिरची. आणि मग कोबी. आणि मग आता मटार टाकायचे. आणि मग नंतर गॅस कमी करायचा आणि असं 5 मिनिटं झाकण मारून ठेवायचं भाज्या हे व्हायला. झाकण मारायचा का? 5 मिनिटं नाही.
झाकण ठेवायचं. मम्मी मारायची पद्धत इकडे पण आहे म्हणजे. इकडे पण आहे, सगळीकडे आहे. आणि गॅस कमी करून ठेवायचा 5 मिनिटं. हे तांदूळ धुतलेलं पाणी आहे, हा. धुवून घेतलेलं. हे बेसिक मध्ये ओतून. हे बघ, हे अननसाचं झाड, अननस बघायचे. आलाय ना इकडे. होय. हो चिंटू रेड कलरचा. हा, असं पाणी. बस. आणि आपलं आंब्याचं झाड कुठे? तुमच्याकडे कोणतं अननसाचं झाड आहे? पाटी तो केळ्याचं झाड आहे. केळी पण लागतात. तिकडे जामचं झाड आहे. आता मी तुम्हाला रत्नागिरीची जी खासियत असते, आपण आंबे करतो मुंबईला, पण इकडे बघा आंबे ना हाताला लागतात. तर तुम्हाला क्लोज कुठे आंबा आहे? हा एक आंबा क्लोज आहे. आता दिसतं तुम्हाला? बघा मी इकडे उभा आहे आणि हा बघा मी आंबा पकडला. हा बघा, ह्या साईडला पण आहे. इथे पण. इथे इथे इथे. आणि हाताला लागलं तरी काढू आंबे किती लागलेले आहेत बघा. वरती पण आहे ते बघा. बघा हे इथे. आपल्या 5 मिनिटानंतर आपण उघडलेलं आहे. हा. बघा. जरा वाफ लावून घ्यायची भाज्यांना. भाज्यांना जरा वाफ लागली. पण हे हाताला आहे ना सुगंध म्हणजे वेगळाच येतोय. बिर्याणी पण नाही वाटत. ते पानं टाकलेली आहेत ना बिर्याणीची, त्याच्यामुळे त्याचा खुशबू चांगली येते. बघणारे बिचारे बोलतील आम्हाला पानं नाही मिळाली तर. हा, आणि ते पानाचं नाव पण नाही माहिती. कमेंटमध्ये सांगा माहिती असतील तर तुम्हाला. हा. आणि आता हा भात धुवून घेतलाय पण तो टाकायचा. रेसिपीची अजून एक खास येते की आपल्याला ना तांदूळ असं भिजत नाही ठेवायची गरज आहे. भिजत नाही ठेवायचे. अर्धा Direct- तास पावणा तास ठेवतात ना, हा ते म्हणजे ते लगेच वापरते. डायरेक्ट. आता ह्याच्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार ना. हा, आता मावशी आपल्याला गरम पाणी आणून दाखवणार आहे. चुलीवर टाकलेलं. मीठ टाकायचं आता. बाबीच्या रेसिपीचा एवढा वास आला, मम्मी एवढा सुगंध आला की ऑडियन्स धावून आले इकडून, ऑडियन्स धावून आले. लांबून लांबून. खरोखरच आला ते. मम्मा वास येतोय. मम्मा ह्याचं नाव राजवीर. राजवीर. हाच होता ना कुर्ले पकडायला. या मावशीच्या ह्या रेसिपी बघतो. हा, आमचे छोटे छोटे सबस्क्रायबर आहेत ते. म्हणतो तो काय बहीण आहे, बहीण. बहीण आहे, बहीण. जरा मम्मी तिकडे जा, जरा फेस बघूया. हा जरा सेम सेम वाटतं तुमच्या तिघांचे फेस. सेमसेम वाटतात. वेदांगी इकडे. ही मुलं पण बघतात. या हिचं नाव वेदांगी. वेदांगी. डोक्यावर काय आलं तुझ्या? काय झाकण ठेवायचं मीठ टाकून झाल्यावर. किती वेळ? काढायची. आपण नॉर्मल भात शिजवतो तेवढे. एक उकळी आली पाहिजे. हा, उकळी काढून मग गॅस कमी करून ठेवायचा. आपला भात होईपर्यंत. भात आता थोड्या वेळानं होईल. काकडी आणि टोमॅटो आमच्या जरा मावशीचा व्हॉल्यूम कमी आहे, आणि कांदा. वाढला. नाही आहे अजून. मावशीचा आवाज मस्त आहे. कांदा चमचा ठेवले. कोथमीर का लांब नाही, तिकडेच आहे. हे बघ, हे आता कोथिंबीर टाकली आणि आता हे तयार झाली कोशिंबीर. झाली. हा, झाली तयार. तोपर्यंत आपल्या तिकडे भात पण- तोपर्यंत हा भात पण होतोय ना. आणि भात झाल्यावर मग नंतर मीठ टाकायचं ह्याच्यात. हम्म. मीठ टाकायचं कारण का नाही नंतर पाणी सुटतं ना. आधी टाकलं की पाणी सुटणार पाणी त्याला. सुटणार. हम्म. म्हणजे आता खाताना आपण मीठ टाकूया या कोशिंबीर मध्ये. झालं भात झालं की आपण जेवूया. अरे वा. उकळी अजून आली नाही तेवढी, पण भात हे झालंय. असं ढवळून एकदा परत झाकण मारून ठेवायचं, नाही तर लागतो खाली तो. करपण्याची शक्यता असते. झाकण कोणाला मारायचं पण? आणि टोपावर झाकण ठेवायचं. असं आहे का? म्हणजे आपण ह्याच्यात केळीची पानं काढायला जायचंय. पान- आणि समोरच आहे समोरच आहे. पानं काढणार कोण पण? आई. चल. चल. केळीची पानं पण आम्हाला लांब जायला लागत नाही. आम्ही केळं पण इथेच लावलेली आहेत. अरे वा. गणपतीला वगैरे लागतातच ना. हा. आणि आता आपण कसं सगळीच आपण केळीच्या पानातच जेवू. इथे आपण झाकण काढलेलं आहे. उकळी आली ना याला. हा, उकळी आली आहे. हम्म. तेव्हा सर्व भाजीपाला पण एकदम छान दिसते ना भातामध्ये. आणि इथे आपण हे पानं धुवून घेणार आहे. उकळी आल्यानंतर ढवळून घ्यायचा एकदा आणि गॅस कमी करून भात आपला हे होईपर्यंत झाकण हे करून ठेवायचं. आता झाकण काढायचं. 10-15 मिनिटं झाली. हे काय झाकणावरती? हे ठेवलंय वाफ जायला नको म्हणून. दगड. ठोका. हा, आता काढायचं. बघा. अरे वा. आणि ही कोथिंबीर कापलेली आहे. मस्त. हा, ती टाकायची. दादा पाणी. इथे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. हम्म. आता सर्व.
तेव्हा हिरव्या पाण्यात तर छान वाटते ना. हम्म. या कोशिंबीरमध्ये आता लास्टला मीठ टाकलंय आपण. नाही कुठे पण नाही मग. राजवीलचा ताट मस्त आहे छोटूसा. इथे आपली पंगत बसलेली आहे आणि भात पण उरलेला आहे. तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर जेवायला या. हा भात आपला भरपूरच झालेला आहे. आणि बाबीने आपल्याला रेसिपी कशी बनवून दाखवली ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि घंटी वाजवा. हा